Dheeraj, Avigna, Anuj, Harsh, Maitreya. Okay, so report your attendance. Recording has started. Okay, so guys, I will share my screen. Just a minute. Okay, so here we go. So can you see the screen, guys? Okay, good. So network connection is also good. Okay, but still, in between, if you found any problem, you know what to do, right? Okay. So guys, one question for you. Okay. So shall I ask the question? Okay. So the question is as usual, name प्रमाणेच कि which lesson we are studying right now? Can anybody tell me answer to this? Which lesson are we studying right now from last few days? Okay, that's nice. Okay, very first time somebody has given the right answer. Okay, because I'm teaching to ninth standard also, and whenever I ask them what are we studying, there is a silence, silence in a comment box. Right. So guys, we are studying about fourth lesson. That is, uh, we are studying about the history of arts in India. Okay. So the arts are basically of two, three, four types. Basically, there are visual arts. Okay, and there are performing arts. Yes, 5 pages are remaining still, because after that I think 2 3 weeks we have not conducted lecture on this. 2 weeks I think. Okay, I'm not sure, but we missed to conduct the lecture on this. तर त्यामध्ये फोक स्टाईल आणि सॉरी त्यामध्ये व्हिज्युअल आर्ट्स आणि परफॉर्मिंग आर्ट्स असे आर्ट्सचे दोन टाईप आहेत. व्हिज्युअल म्हणजेच ते तुम्ही डोळ्यांनी बघू शकता किंवा दीज आर व्हिज्युअल्स, दृश्य, त्याला मराठीमध्ये दृक्कला असं म्हटलं जातं. आणि दुसरी आहे सेकंड टाईप इज परफॉर्मिंग आर्ट्स, म्हणजेच अंगिक कला, म्हणजे ज्यामध्ये तुम्हाला काहीतरी परफॉर्मन्स द्यायचं आहे, गाणं झालं, डान्सिंग झालं, एनिथिंग एल्स. ओके, सो दॅट इज परफॉर्मिंग आर्ट्स. तर आता ही जी प्रत्येक आर्ट आहे तर त्या प्रत्येक आर्टचे दोन टाइप्स आहेत. ओके, म्हणजेच परफॉर्मिंग आर्ट्स मध्ये काय आर्ट्स आहेत, व्हिज्युअल आर्ट्स मध्ये काय आहेत. आणि जेव्हा आपण या कला आपण जेव्हा बघितल्या, आर्ट्स बघितल्या, त्यामध्ये पुन्हा फोक स्टाईल आणि क्लासिकल असे दोन प्रकार आहेत. ओके, फोक स्टाईल म्हणजेच एकदम प्री हिस्टॉरिक काळापासून चालत आलेला. ओके, प्री हिस्टॉरिक म्हणजेच प्रागैतिहासिक काळापासून, फार प्राचीन काळापासून चालत आलेल्या ज्या कला आहेत, तर त्या कलांना म्हटलं जातं फोक, म्हणजे लोककला, फोक स्टाईल. ओके, अँड क्लासिकल मीन्स, क्लासिकल म्हणजेच in between some years ago, few centuries ago, okay, that particular art, okay, study has been done on that. There are rules, there are some what we can say, yes, rules to perform that particular art. So these are the classical. You know classical singing, क्लासिकल सिंगिंग में म्हणजे मध्ये काय असतं, राग असतात, आलाप असतो, ही गोष्ट याच तऱ्हेने गायची, त्याच पद्धतीने गायची. ओके, अशा पद्धतीच्या गोष्टी असतात. सो बेसिकली देर आर रूल्स. सो दिस इज अ क्लासिकल स्टाईल अँड वन इज फोक. सो फोक मीन्स छत्रपती शिवाजी महाराज समजा त्यांचे पोवाडे. सो इट इज नॉट व्हेरी ओल्ड, बट देर आर फ्यू थिंग्स, ओके, few songs which are very old, right? So guys, is it clear? It is just what we can say, revision, okay, of last classes, last few classes, right?
And in that we have seen the first type of art, that is painting. Okay, we studied about art of painting. So in that what we have seen, what is art of painting, what are the examples in India, and in that we have seen folk style painting, and second one is classical style of painting. Okay, then miniature painting in manuscript. So basically it is type of some more type. Okay, वेस्टर्न टाईल ऑफ पेंटिंग म्हणजेच पाश्चिमात्य जगातील लोकांकडे जी पेंटिंग कशी केली जायची तर ते आपण बघितलंय. वी हॅव सीन दॅट. आफ्टर दॅट वी स्टार्टेड स्कल्पचरल आर्ट. ओके, शिल्पकला वी कॅन से. तर त्यामध्ये पण आपण टू टाइप्स बघितले. फॉक स्टाईल स्कल्पचरल आर्ट म्हणजेच एकदम प्राचीन काळामध्ये लोकांनी आपले जे अश्मयुग वी कॅन से स्टोन एज पासून ज्या ज्या स्कल्पचरल आर्ट डेव्हलप झाल्या तर त्याला फॉक स्टाईल म्हटलं जातं. आणि थोड्याशा आधुनिक काळामध्ये क्लासिकल स्टाईल ऑफ स्कल्पचरल आर्ट ही तयार होते. ओके, तर आपण ही स्टडी केलंय. यामध्ये बरहट स्तूप आपण हे बघितलं, त्यानंतर अशोक स्तंभ बघितलं. ओके, बोरोबुदूर स्तंभ, बोरबुदूर. ओके, बोरोबुदूर. सो pronounce according to your self understanding. Okay, or sake of your convenience. So now we are going to start from the Indian iconography. All right, so today we are going to start from Indian iconography. So guys, are you ready? Shall we start? Yes, all other students, Anuj, Maitreya, Vigna, Harsh. Okay, good. So here we go. Let's start. Indian iconography. The Gandhara school of art come into being in 2nd century BCE. म्हणजेच काय, आपल्याकडे गांधार राज्य होतं एक देशामध्ये आपल्या. तर गांधारा स्कूल ऑफ आर्ट, मग त्या काळामध्ये त्यांचं जेव्हा राज्य होतं तर त्या काळात त्यांची गांधारा स्कूल ऑफ आर्ट केम इन टू बिईंग इन 2nd century BCE. म्हणजे जवळपास 2200 वर्षापूर्वी. 2nd century BCE म्हणजेच काय, बिफोर क्राइस्ट, म्हणजे 0 पासून 200 वर्ष अगोदर, म्हणजे 2 centuries अगोदर. म्हणजेच आतापर्यंत 2000 इयर्स झालेत, पण 2 century बिफोर दॅट मीन्स 2200 इयर्स बॅक दिस गांधारा स्कूल ऑफ आर्ट केम इन टू बिईंग, म्हणजेच अस्तित्वात आले. इन 1st to 3rd century CE, that is the Krishna period, saw the rise of Mathura school of art. Sorry, we forget something. The Gandhara school of art come into being in the 2nd century BC in Afghanistan and neighboring regions. म्हणजे ही गांधारा स्कूल कुठे अस्तित्वात आलं बेसिकली किंवा डेव्हलप झालं, अफगाणिस्तानचा जो एरिया आहे आजचा आणि त्याच्या आसपासचा जो परिसर आहे किंवा एरिया, सो इन दॅट रिजन इट डेव्हलप्ड. इट हॅड Greek and Persian influence on it. Okay, so that on that school of art there was a influence of Greek style as well as Persian style, because you know in Iran, Iraq, okay, that Afghanistan, the Persians were the people at that region they were living. That's why there is the influence of Persian and the Greek people over there. The 1st to 3rd century CE, that is the Krishna period, saw the rise of Mathura school of art. ओके, ज्याप्रमाणे गांधारा स्कूल ऑफ आर्ट आहे त्याचप्रमाणे मथुरा स्कूल ऑफ आर्ट अस्तित्वात आली. आणि तिचा कालखंड काय होता, 1st to 3rd century CE, म्हणजेच आजपासून 1700 वर्ष अगोदर. ओके, इथं सी आहे म्हणजेच कॉमन इरा नंतर, आफ्टर कॉमन इरा वी कॅन से. तर त्यावेळी कृष्णा पिरियड होता देशामध्ये आपल्या किंवा पर्टिक्युलर रिजन मध्ये. तर त्याच काळामध्ये हे जे मथुरा स्कूल ऑफ आर्ट आहे तर त्यांचं राईज आपल्याला दिसून येतं, म्हणजेच कला वाढलेली दिसून येते स्कूल ऑफ आर्ट. दी मथुरा स्कूल लेड
the foundation of Indian iconography. Okay, so basically that Mathura school laid the foundation of Indian iconography. म्हणजे इंडियन आयकॉनोग्राफीचं फाउंडेशन आहे, पाया जो आहे ते ऍक्च्युली मथुरा स्कूल मधून आपल्याला दिसून येतं. मथुरा स्कूल ऑफ आर्ट पासूनच आपल्याला ते दिसून येतं. ओके, so basically what is iconography basically? Okay, first of all, so iconography is a branch of knowledge which includes everything about making the images of gods and goddesses. ओके, म्हणजेच तुम्ही आतापर्यंत जेवढं काही गॉड आणि गॉडेसेसचे प्राचीन, ओके, ओल्डेस्ट एन्शंट इमेजेस किंवा स्कल्पचर्स बघितले असतील. ओके, so these are basically the knowledge, okay, branch of knowledge, and this is called as iconography. Okay, so iconography is a branch of knowledge. म्हणजे एक नॉलेज म्हणजेच ज्ञान, एक ज्ञानाची ते एक ब्रांच आहे, म्हणजे एक आपण ब्रांचेस म्हणूयात. ओके, की ज्यामध्ये कशाचं स्टडी केलं जातं बेसिकली, किंवा कशाची माहिती घेतली जाते. दे मेकिंग द इमेजेस ऑफ गॉड्स अँड गॉडेसेस, म्हणजे देवी देवतांची मूर्ती किंवा त्यांचे फोटोज किंवा त्यांचे पेंटिंग बनवण्यासाठी जी माहिती लागते, तर ती सर्व माहिती ह्या आयकॉनोग्राफी या ब्रांच मध्ये आपल्याला दिसून येते. ओके, आय थिंक इट इज विजिबल. The Krishna king made use of images of various deities on their coins. Deity means devata. Okay, deities, DITIE. ओके, deities means देवता. तर कृष्णा किंग जो होता त्या काळामध्ये, फर्स्ट टू थर्ड सेंचुरी आफ्टर कॉमन इरा, तर ते काय करत असत, त्यांचे जे कॉइन्स होते, त्यांच्या ज्या मुद्रा होत्या, आपले जसं आज रुपये असतो त्यावर काय असतं, आपलं अशोक चक्र असतं कधी कधी, किंवा त्यावर आपण अशोक स्तंभाचे जे सिंह दिसतात ते असतात. ओके, राजमुद्रा आपल्या देशाची थोडक्यात. त्याचप्रमाणे इन कृष्णा किंग्स they used to make the coins, okay, and there was images of with the various deities on that coins. During the period of Gupta Empire, the iconographic rules were formulated and standards for sculptural art were set. आता कृष्णा नंतर, कृष्णा जे किंग होते, तर त्यांच्या नंतर गुप्त एम्पायर आलं. ओके, गुप्त एम्पायर चं शासन भारताकडे आलं. ओके, भारतामध्ये आलं. तर त्यांनी काय केलं, म्हणजे आयकॉनोग्राफी जी ब्रांच ऑफ नॉलेज आहे, ओके, तर त्यामध्ये त्यांनी काय केलं, रूल्स बनवले, रूल्स फॉर्म्युलेट केले. ओके, आणि काही स्टँडर्ड्स बनवले त्यांनी. ओके, रूल्स आणि काही स्टँडर्ड्स बनवले. आणि कशासाठी बनवलं हे सगळं, स्कल्पचरल आर्ट वेअर सेट. कशासाठी, स्कल्पचरल आर्ट जे आहे, आता तुम्ही या ठिकाणी नटराजा बघू शकता, हे एक प्रकारे स्कल्पचर आहे. ओके, आणि त्यावर तुम्ही एक प्रकारे इमेज पण बघू शकता, कशाची, डेटी, गॉड्स किंवा गॉडेसेसची त्यावर बघू शकता. सो बेसिकली दिस ब्रांच इन गुप्ता एम्पायर, ओके, दॅट आयकॉनोग्राफी रूल्स वेअर फॉर्म्युलेटेड. म्हणजेच कोणी जर याविषयी जर स्कल्पचरल आर्ट बनवत असेल, देवतांबद्दल, गॉड गॉडेसेस बद्दल, डेटीज बद्दल, तर ती कशी बनवली पाहिजे, त्यासाठी कोणकोणते रूल्स आहे. सो दॅट रूल्स वेअर फॉर्म्युलेटेड अँड स्टँडर्ड्स त्यासाठी काय बनवले गेले होते. ओके, द आर्ट ऑफ मेकिंग ब्रॉन्झ इमेजेस वॉज डेव्हलप्ड अंडर द पॅट्रोनेज ऑफ चोला किंग्स ड्युरिंग 9th to 13th सेंचुरी. म्हणजे 9व्या ते 13व्या शतकापर्यंत, म्हणजे आता 2000 चालू आहे, तर याच्या आधी किती होतं, 1900, 1800, 1700, 1300, 1200, 1900. ओके, तर मग 900 ते 1300 हे जे साल आहे, किंवा हे जे आपण सेंचुरीज म्हणूयात, शतक आहेत. ओके, तर या काळामध्ये कोणाचं साम्राज्य होतं, चोला किंग्स. ओके, तर हे चोला किंगने कशाची आर्ट डेव्हलप केली, द आर्ट ऑफ मेकिंग ब्रॉन्झ इमेजेस. ओके, पित्तळेचं इमेजेस बनवण्याची जी आर्ट आहे, कला आहे, सो इट वॉज डेव्हलप्ड अंडर द पॅट्रोनेज ऑफ चोला किंग. चोला पण एक साम्राज्य होतं, ज्याप्रमाणे गुप्त, मगध, चोला, किंवा आपण कृष्ण जे आपण एम्पायर्स बघितले, त्या पद्धतीने चोला एक एम्पायर होतं. तर यांचा पिरियड काय होता,
9th सेंचुरी टू 13th सेंचुरी. ओके, यामध्ये दे डेव्हलप आर्ट ऑफ मेकिंग ब्रॉन्झ इमेजेस ऑफ deities, god, goddesses. Okay, bronze idols of gods and goddesses like Shiva Parvati, Nataraj, Lakshmi, Vishnu, etc. were made in this period. Okay, मग हे चोला किंगच्या पिरियड मध्ये 9th सेंचुरी टू 13th सेंचुरी, इन दिस पिरियड the bronze idols of gods and goddesses like शिव पार्वती व शंकर आणि पार्वती यांचं एक ब्रॉन्झ इमेजेस बनवण्यात आल्या. नटराज, या ठिकाणी तुम्ही नटराजा बघू शकता. इट इज अ ब्रॉन्झ. ओके, म्हणजेच ते पितळेपासून बनवलेले गेलेलं आहे. लक्ष्मीचं आणि विष्णू. ओके, सो दिस टाइप ऑफ गॉड अँड गॉडेसेस ब्रॉन्झ आयडल्स वी आर मेड. सो गाइज, दिस वॉज ऑल अबाउट इंडियन आयकॉनोग्राफी. मीन्स इंडियामध्ये गॉड आणि गॉडेसेसचे जे इमेजेस असतील तर त्या कशा बनवणं, काय बनवणं, त्याची डेव्हलपमेंट कशी झाली प्राचीन काळापासून तर मिडिवल पिरियड पर्यंत, ते आपण आता बघितलं. सो गाइज, इज इट क्लिअर टू एव्हरीबडी अबाउट दिस इंडियन आयकॉनोग्राफी? Hello, did you understand? Did everybody understand this? Okay, good. All right. यश चौधरी. ओके, यश चौधरी. यश चौधरी माझ्या मते नवीन जॉईन झालाय का? Hello. So guys, is my voice clear? Am I audible to everybody? Okay. Okay, okay, good. So guys, now we will study about the architecture and sculpture. ओके, तर आपण आता सुरू करूयात आर्किटेक्चर अँड स्कल्पचर. देर आर अ नंबर ऑफ रॉक कट केव्स इन इंडिया. ओके, म्हणजे दगडात कोरलेल्या लेण्या ह्या भारतामध्ये खूप जास्त प्रमाणात आहेत. ओके, वेरूळ, अजंता, त्यानंतर कार्लाची जी लेणी आहेत, ओके, एकविरा देवीचे, तर या ज्या लेण्यात आहेत दगडामध्ये कोरलेल्या, सो दीज आर in numbers in India. The tradition of rock cut caves originated in India in 3rd century BCE. ओके, तर भारतात ही जी दगडात कोरीव काम करण्याची जी कला आहे, ओके, रॉक कटिंग, त्याच्या गुहा बनवणं, केव्ज म्हणजेच लेण्या किंवा गुहा. ओके, तर हे बनवण्याची कला 3rd सेंचुरी बीसीई पासून सुरू झाली. 3rd सेंचुरी बीसी म्हणजेच बिफोर क्राइस्ट इरा, म्हणजेच 0, 1, 2, 3, 4, 5 हा जो आपला आतापर्यंत 2000 पर्यंतचा जो काळ आहे, तर त्याच्या अगोदर 300 वर्ष, 3 सेंचुरीज म्हणजे 300 वर्ष. म्हणजेच इफ वी कन्सिडर टोटल पिरियड, then we can easily see it is easily say that it is 2300 years. Okay, म्हणजेच 2300 years back or ago this rock cut caves tradition originated in India. Okay, brief 3rd century BC. Technically, the entire composition of a rock cut cave represents a union of architecture and sculpture art. ओके, म्हणजेच काय, आपल्याला माहित आहे दगडापासून जर मूर्ती बनवल्या किंवा दगडापासून काही कोरीव काम केलं, रॉक कटिंग केलं, तर त्याला आपण काय म्हणतो, शिल्पकला. म्हणजेच त्याला काय म्हटलं जातं, स्कल्पचरल. ओके, स्कल्पचर असं त्याला म्हटलं जातं, आर्ट ऑफ स्कल्पचर किंवा स्कल्पचरल आर्ट असं त्याला म्हटलं जातं. परंतु हे जे रॉक कट केव्ज आहेत, तर यामध्ये ऍक्च्युली काय आहे, तर यामध्ये ऍक्च्युली आणि आर्किटेक्चर आपल्याला माहित आहे. आर्किटेक्चर म्हणजेच काय, मोठमोठी बिल्डिंग्स वगैरे उभ्या करणं, मंदिरं असतील, टेम्पल्स असतील, ओके, वेगवेगळ्या प्रकारचे
येस, टेम्पल्स वगैरे असतील तर त्यांना उभं करणं. तर ही जी रॉक कटिंग केवची जी आयडिया आहे, सो बेसिकली इट इज अ कॉम्बिनेशन और युनियन ऑफ आर्किटेक्चर ऑल्सो अँड sculptural art also, because architecture means we can build a building or we can carve a building through the rock. Okay, so basically the building is also built, it means there is architecture also. And how we are building that building or that architecture or that temple? By cutting the rocks. So sculptural art also comes into consideration. So that's why technically the entire composition of rock cut cave, मग ह्या ज्या रॉक कट केव्ज आपल्याला इंडियामध्ये बऱ्याच ठिकाणी दिसतात, महाराष्ट्रात पण वेरूळ, अजिंठा आणि कार्ला किंवा एकविरा देवीची जी लेणी आहेत त्या ठिकाणी आपल्याला आढळून येतात. तर बेसिकली काय आहेत, तर टेक्निकली एंटायर कंपोजिशन ऑफ दिस रॉक कट केव रिप्रेझेंट अ युनियन ऑफ आर्किटेक्चर ऑल्सो अँड स्कल्पचरल आर्ट ऑल्सो. ओके, its entrances, interiors, with its carved columns and images, are excellent specimens of sculptural art. म्हणजेच ह्या ज्या लेण्या तुम्ही भारतात कुठेही जर बघितल्या तर त्यामध्ये काय आहे, ते रॉक मध्ये कट केलेलं आहे. तर त्याचं तुम्ही जर एंट्रन्स बघितले, त्यांची एंट्री करण्याची जी पोझिशन आहे, दरवाजे बघितले, ओके, किंवा तुम्ही त्याची इंटेरियर जर बघितलं, अंतर्गत भाग बघितला, इंटरनल पार्ट जर बघितले, तर यू कॅन इझिली सी दॅट इट्स एंट्रन्सेस, इंटेरियर्स विथ इट्स कर्व कॉलम. हे जे कॉलम्स तुम्हाला उभे दिसत आहेत बघा, इथे अजंता केवचे नंबर 19 एंट्रन्स आपल्याला दिसतोय. तर या ठिकाणी काय आहे, कॉलम्स उभे आहे, एंट्रन्स आहे आणि आतमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी रॉक कटिंग करून कार्विंग करण्यात आलेली आहे, म्हणजेच कोरीव काम करण्यात आलेलं आहे. सो दीज आर एक्सलंट स्पेसिमेन ऑफ स्कल्पचरल आर्ट. खूप बारीक बारीक गोष्टी त्या ठिकाणी कोरण्यात आलेल्या आहे इन डिटेल्स. दॅट्स वाय इट इज कॉल्ड एज अ एक्सलंट स्पेसिमन ऑफ स्कल्पचरल आर्ट. म्हणजे शिल्पकलेचा हा एक उत्कृष्ट नमुना आहे. The paintings on the wall and ceiling have survived in some of the caves till today. म्हणजेच काय, तर या ज्या वॉलवर ज्या पेंटिंग केलेल्या आहेत, ज्या भिंती यांनी या ठिकाणी कोरलेल्या आहे दगडामध्ये, किंवा छत किंवा सिलिंग ज्याला आपण म्हणतो, तर त्यावर त्यांनी ज्या पेंटिंग्स त्यावेळी काढलेल्या असतील काही 1000 years ago, तर त्या आजही काही ठिकाणी आपल्याला आढळून येतात. वी कॅन दे एक्झिस्ट टुडे ऑल्सो. The rock cut caves at Ajanta and Verul in Maharashtra were declared as a World Heritage in 1983. ओके, तर महाराष्ट्रामध्ये वेरूळ आणि अजिंठा या ठिकाणी ज्या लेण्या आहेत, ज्या या ठिकाणी जे मंदिर टेम्पल्स त्या ठिकाणी कोरीव काम करून तयार करण्यात आलेलं आहे. ओके, सो इट इज डिक्लेअर्ड ॲज अ वर्ल्ड हेरिटेज इन 1983. 1983 मध्ये त्याला जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे, किंवा जागतिक वारसा म्हणून त्याला घोषित करण्यात आलेलं आहे. तर अजंता केव्स तुम्ही बघू शकता, एक अंदाज लावू शकता, हे सगळं कोरलेलं आहे. सो बेसिकली इट इज इन रॉक, हे दगडामध्ये कोरलेलं आहे. इथे कोणी कोणत्याही प्रकारच्या विटा वगैरे लावून बांधकाम केलेलं नाही. ओके, देयर इज नो बिल्डिंग लाईक टुडे वी आर डुईंग. इट इज एव्हरीथिंग carved in the rocks. Okay, so guys, did you understand this concept, architecture along with the sculptural art? Guys, it is interesting, guys. Okay, the temple architecture in India began to develop around 4th century CE during the Gupta period. बघा, गुप्त पिरियडचा कालखंड काय होता, 4th century. म्हणजेच आता जसं 2000 किंवा 2021 चालू आहे, तसं 400 ज्यावेळी चालू होतं, काही 1600 years बॅक, म्हणजे 1600 वर्ष अगोदर, म्हणजेच 4th century. ओके, 4th century म्हणजे 4थ्या शतकामध्ये जेव्हा
गुप्ता पिरियडचं साम्राज्य भारतामध्ये होतं. इन दॅट पिरियड, ड्युरिंग दॅट पिरियड, द टेम्पल आर्किटेक्चर इन इंडिया बिगॅन टू डेव्हलप. ओके, म्हणजेच आज आपण हे जे काही पुरातन टेम्पल्स बघतोय, जुने जुने खूप जास्त, तर ते सगळे टेम्पलची ऍक्च्युली ही जी कला आहे आर्किटेक्चरची, ही 4th सेंचुरी पासून भारतामध्ये सुरू झालेली होती. द टेम्पल्स बिल्ट ॲट बिगिनिंग ऑफ गुप्ता पिरियड हॅड ओनली द sanctum sanctorum. Okay, sanctum sanctorum, that is गर्भगृह. ओके, गर्भगृह आपण ज्याला म्हणतो. ओके, अँड अ वरांडा विथ 4 कॉलम्स. म्हणजेच काय, ही जी टेम्पल बिल्डिंगची किंवा टेम्पल आर्किटेक्चरची जी कला आहे, तर ती केव्हापासून सुरुवात झाली? 4th सेंचुरी सी, म्हणजे 4थ्या शतकापासून, आणि ही गुप्त साम्राज्याच्या काळामध्ये सुरू झाली. परंतु ते इनिशियल फेजला जास्त डेव्हलप झालेली नसल्यामुळे त्यांचे जे मंदिरं त्यांनी त्यावेळी बांधली किंवा मंदिरांचं आर्किटेक्ट त्यांनी त्यावेळी केलं, तर त्यात काय असायचं, बेसिकली फक्त गर्भगृह असायचं. म्हणजे आपण मंदिराचा जो गाभारा म्हणतो, ओके, तर मंदिराचा एक गाभारा, ओके, दॅट इज सॅन्क्टम सॅन्क्टोरम अँड अ व्हरांडा, आणि पुढे त्याला एक व्हरांडा विथ 4 कॉलम्स. पुढे 4 कॉलम आणि 4 कॉलमचं एक छत, त्याला आपण व्हरांडा असं म्हणूयात. ओके, तर अशा प्रकारचे सिंपल स्ट्रक्चर त्यावेळी गुप्त साम्राज्याच्या काळामध्ये टेम्पल आर्किटेक्चर म्हणून सुरू झालं, डेव्हलप झालं. द टेम्पल आर्किटेक्चर इन इंडिया हॅड रिच्ड इट्स पीक बाय द 8th सेंचुरी सी. म्हणजेच 4थ्या शतकामध्ये चालू झालं, हळूहळू डेव्हलप होत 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 8व्या शतकापर्यंत जेव्हा आलं, म्हणजेच आणखी 400 वर्षानंतर, तर टेम्पल आर्किटेक्चर रिच्ड ॲट इट्स पीक, म्हणजे त्यांच्या उच्च स्थानावर त्यावेळी पोहोचले. म्हणजे त्यावेळी जी मंदिर बांधण्याची किंवा मंदिर आर्किटेक्चर उभं करण्याची जी कला आहे, ती त्याच्या उत्तम अत्यंत स्तरावर पोहोचली, हायेस्ट पीकवर पोहोचली. दिस इज इझिली टेस्टिफाईड बाय द मॅग्निफिसंट कंपोजिशन ऑफ कैलास टेम्पल ऑफ वेरूळ. ओके, म्हणजेच तुम्ही वेरूळचं जे कैलास मंदिर आहे, माझ्या मते सर्वांना माहितच असेल वेरूळचे कैलास मंदिर. जरी तुम्ही कोणी व्हिजिट केली असेल तर चांगलीच बात आहे, परंतु जर कोणी व्हिजिट केलेली नसेल तरी वेरूळचं कैलास मंदिर हे एक अत्यंत कॉम्प्लिकेटेड आणि अत्यंत एक्सलंट पीस ऑफ आर्ट आहे, स्कल्पचरल आर्ट आहे. ओके, कारण हे 8व्या शतकामध्येच त्या ठिकाणी बांधण्यात आलं किंवा बनवण्यात आलं. आणि हे कसं बनवण्यात आलं, तर एक डोंगर होता, ओके, रॉक, आणि त्या रॉकच्या माथ्यावर जाऊन, म्हणजेच टोकावर जाऊन जे काही वर्कर्स किंवा त्या ठिकाणी आर्टिस्ट होते, तर त्यांनी तो डोंगर आहे तो कर्व करायला सुरुवात केली वरून, आणि वरून मग आधी कळस बनवला. ओके, नंतर मग खाली ते गाभाऱ्याला पोहोचले. ओके, आपल्याकडे सहसा बांधकाम कसं केलं जातं, आधी आपण पाया बनवतो, त्यानंतर आपण भिंती उभ्या करतो, त्यानंतर आपण कळस बनवतो मंदिराचा. ओके, सो दिस इज द प्रोसेस. बट the artists of that time were so excellent, okay, so we can say good at their work, that they first carved kalash, okay, kalash we can say, and then they made walls, म्हणजे नंतर त्यांनी भिंती बनवल्या बाय कटिंग द रॉक्स, म्हणजे तेच रॉक कट करून आणि खाली नंतर फाउंडेशन वगैरे बनवण्यात आलं. तर तुम्ही ही जी एक्सलन्सी आहे ही बघू शकता. हे कधी झालं, 8व्या शतकापर्यंत एवढी कला भारतामध्ये विकसित त्यावेळी झाली होती. सो मॅग्निफिसंट कंपोजिशन ऑफ कैलास टेम्पल एफ वेरूळ. ओके, so this is very interesting. If you got any chance to visit that Kailas temple, I suggest to you, okay, to visit that place. So guys, am I audible? Okay, so did you listen to me whatever I have said right now to you? Okay, so बघा, तुम्ही बघू शकता आपले जे पूर्वज किंवा आपले जे आर्टिस्ट होते कला पूर्वीचे भारतातील,
So they were so excellent in their work. Okay. By the medieval period, various styles of temple architecture had developed in India. ओके, म्हणजेच काय, गुप्ताच्या पिरियड मध्ये हे जे टेम्पल सुरू झालं तर सुरुवातीला त्यांचं काय होतं, फक्त गर्भगृह होतं आणि व्हरांडा होता 4 कॉलमने बांधलेला, 4 कॉलमवर टिकलेला. त्यानंतर हळूहळू डेव्हलप होत होत मग वेरूळचं जे मंदिर आहे तर त्यापर्यंत कला पोहोचली. नंतर आणखी पुढे काही वर्षानंतर 1300-1400च्या आसपास किंवा 1100-1200च्या आसपास आणखी काही कला किंवा मंदिरांचं आर्किटेक्चर आहे, टेम्पल आर्किटेक्चर, ते डेव्हलप झालं. ओके. मंदिरं वेगवेगळ्या प्रकारची असतात. तुम्ही साऊथ मध्ये जर व्हिजिट करायला गेला, साऊथ इंडियन स्टेट्स मध्ये, कर्नाटक, केरळ, आंध्र प्रदेश, आफ्टर दॅट तमिळनाडू, तर त्या ठिकाणी तुम्हाला मंदिर वेगळे दिसतील. परंतु तेच तुम्ही महाराष्ट्रात जर आले तर महाराष्ट्रात मंदिरांचं आर्किटेक्चर थोडंसं वेगळं आहे. महाराष्ट्रातून तुम्ही एकदा उत्तरेकडे गेला राज्यांकडे तर त्या ठिकाणी स्ट्रक्चर थोडंसं वेगळं आहे. ऑलराईट. सो मिडिओवर पिरियड मध्ये आणखी जे टेम्पलच्या स्टाईल आहे आर्किटेक्चरच्या तर त्या डेव्हलप झाल्या इन इंडिया. द स्टाईल ऑफ टेम्पल आर्किटेक्चर आर आयडेंटिफाईड बाय द स्टाईल ऑफ टॉवर. ओके, म्हणजेच काय, मंदिरांचं जे आर्किटेक्चर आहे टेम्पल आर्किटेक्चर, तर ते आपण आयडेंटिफाय कसं करतो की हे ह्या स्टाईलचं आहे, ते त्या स्टाईलचं आहे. तर ते कशावरून आपल्या लक्षात येतं, तर मंदिरांचं जे शिखर आहे किंवा कळस ज्याला आपण म्हणतो, टॉवर वर उभा असतो, म्हणजे थोडक्यात लाईक दिस यू कॅन सी इन दिस पिक्चर, टॉवर टाइप स्ट्रक्चर इज देअर, राईट. त्याला शिखर असं म्हटलं जातं किंवा वी कॅन से कळस मंदिराचा. तर ते कळसावरून त्याला ओळखलं जातं हे मंदिर कोणत्या पद्धतीचं आहे. ओके. द नगरा स्टाईल ऑफ नॉर्थ इंडिया अँड द द्रविडा स्टाईल ऑफ साऊथ इंडिया आर द 2 प्रिन्सिपल स्टाईल्स ऑफ इंडियन टेम्पल आर्किटेक्चर. म्हणजे भारतामध्ये जेवढ्या प्रकारचे मंदिर आहे तर मॅक्सिमम मंदिरं 2 प्रकारची आहेत, त्यांची स्टाईल 2 प्रकारची आहे बांधण्याची आर्किटेक्चरची. तर नगरा स्टाईल ऑफ टेम्पल आर्किटेक्चर अँड हे कुठे आढळून येतं, इन द नॉर्थ इंडिया, उत्तरेकडील भागात जेवढे काही भारताचा प्रदेश आहे तर त्या प्रदेशामध्ये नगरा स्टाईल ऑफ पेंटिंग आर्ट टेम्पल आर्किटेक्चर आपल्याला दिसून येतं. परंतु तेच तुम्ही साऊथ इंडियन स्टेट मध्ये गेलं तर त्या ठिकाणी तुम्हाला द्रविड स्टाईल ऑफ टेम्पल आर्किटेक्चर दिसून येतं. तर यामध्ये फरक काय आहे आपल्याला तो पण बघता येईल. ओके. अ ब्लेंड ऑफ these 2 styles is known as वेसरा स्टाईल. ओके, म्हणजेच काही ठिकाणी काय आहे की या दोनही स्टाईलचं मिक्सचर करण्यात आलेलं आहे आणि दोन्ही स्टाईलचे प्रॉपर्टीज वापरून ही पण स्टाईल थोडी वापरली, ती पण थोडी स्टाईल वापरली, म्हणजेच द्राविड स्टाईल पण वापरली आणि नगरा स्टाईल पण वापरली. तर त्यांच्यापासून एक वेगळी स्टाईल विकसित झाली, डेव्हलप झाली, त्यांचा ब्लेंड किंवा त्यांचा मिक्स, आणि दिस इज कॉल्ड ॲज वेसरा स्टाईल. ओके, हिला म्हटलं जातं वेसरा स्टाईल. The Bhumija style seen in Madhya Pradesh and Maharashtra has a close resemblance to the Nagara style from the structural viewpoint. म्हणजे मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र, बेसिकली हे 2 स्टेट आहे ना महाराष्ट्राच्या किंवा देशाच्या सेंटरला आहेत. कोणकोणते, मध्य प्रदेश अँड सम पार्ट ऑफ द महाराष्ट्र. ओके. तर त्या ठिकाणी काय होतं, साऊथ इंडिया आणि नॉर्थ इंडिया सेपरेट होतं बेसिकली. तर या ठिकाणी दोन्ही स्टाईलचे आपल्याला आढळून येतं. तर त्याला काय म्हटलं जातं, द भूमिजा स्टाईल टेम्पल, भूमिजा स्टाईल टेम्पल आर्किटेक्चर इन मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र. ओके. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशामध्ये एक वेगळ्याच प्रकारचं आहे, त्याला भूमिजा असं म्हटलं जातं. इट हॅज क्लोज रिसेम्बलन्स टू नगरा स्टाईल ऑफ स्ट्रक्चरल व्ह्यू पॉइंट. म्हणजे आपण ते स्ट्रक्चर ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये आणि मध्य प्रदेशामध्ये मंदिरांचं उभं केलंय तर ते जर आपण बघितलं तर बेसिकली ते आपल्याला जास्त जवळ कुठे वाटतं, नगरा स्टाईलची जी आर्किटेक्चरची स्टाईल आहे, ओके, तर त्या पद्धतीने किंवा त्या दृष्टीने आपल्याला ते जास्त जवळ दिसतं. ओके. इन भूमिजा स्टाईल series of miniature tower are arranged which become smaller towards the top. म्हणजेच काय, महाराष्ट्रामध्ये आणि
उत्तर मध्य प्रदेशामध्ये ज्या पद्धतीचे टेम्पल आर्किटेक्चर आहे, तर त्यामध्ये बेसिकली काय आहे, तर त्यामध्ये इन भूमिजा स्टाईल सिरीज ऑफ मिनिएचर टॉवर. मिनिएचर टॉवर म्हणजे छोटे छोटे टॉवर्स, छोटे छोटे कळस. ओके, तर छोटे छोटे कळस बांधले जातात, कन्स्ट्रक्ट केले जातात, त्यांचं स्ट्रक्चर उभारलं जातं. परंतु हे स्ट्रक्चर स्मॉलर होत जातात कुठे, जसं जसं आपण उंचीकडे जाऊ, टॉपला जाऊ. ओके, म्हणजेच एक निमुळत्या पद्धतीने एक स्ट्रक्चरल आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतं. ओके, हेन्स द टॉवर अपिअर्स टू बी कंटिन्युअसली रायझिंग फ्रॉम द बेस ऑफ टेम्पल टू द टॉप. मग यामुळे काय होतं, आपल्याला जो टॉवर आहे त्यावरचे छोटे छोटे ते कंटिन्युअसली आपल्याला वर जाताना दिसतात. रायझिंग म्हणजेच उंच दिसतात, जमिनीपासून पाहिलं तर टॉप पर्यंत. ओके, तर गाईज या ठिकाणी तुम्ही नगरा स्टाईल बघू शकता. ओके, आणि या ठिकाणी तुम्ही द्रविड स्टाईल बघू शकता. बघा, द्रविड स्टाईल मध्ये हा कळस आहे मंदिराचा, आणि नगरा स्टाईल मध्ये हा कळस आहे मंदिराचा शिखर. So guys, did you understand this now? What is the architecture of temple? How it is identified from the shikhara? How Dravid is style is different from Nagara style? Where Dravid style we can see, where Nagara style we see. Okay, what is Visera style? What is Bhumija style? Where it is located, or where we find the temple architecture like which has used the Bhumija style. Do you have any doubt? Okay, okay. Harsh Sawant and Avigna Pawar. Are you listening to me? Harsh Sawant and Avigna Pawar. Okay. So guys, if I ask to write down here, do you understand or do you have any doubts? Then it means it is for everybody. तुम्हा सर्वांसाठी ते आहे. ओके. तर कमेंट बॉक्स मध्ये तुम्ही टाकत जा, कारण मग मला वाटतं की तुमच्यापर्यंत माझा आवाज पोहोचला नाही किंवा इतर काही प्रॉब्लेम आहेत. ओके. तर गाईड या ठिकाणी एक बॉक्स दिलेला आहे, त्या बॉक्स मध्ये काय आपण सुरुवातीला बघूयात. इट इज इंटरेस्टिंग टू नो. व्हॉट इज इंटरेस्टिंग टू नो? सी, temples in Maharashtra built in 12th to 13th centuries are known as हेमाडपंथी टेम्पल्स. म्हणजेच 12व्या ते 13व्या शतक. ओके, म्हणजेच 1200 ते 1300 या दरम्यान महाराष्ट्रामध्ये जेवढे टेम्पल बनवण्यात आले, कोरण्यात आले किंवा बनवण्यात आले, वी कॅन से उभे करण्यात आले, ऑल दीज टेम्पल्स आर कॉल्ड एज हेमाडपंथी टेम्पल. ओके, हेमाडपंथी एक पंथ आहे, त्यांची स्टाईल आहे, त्याला हेमाडपंथी असं म्हटलं जातं. द आउटर वॉल्स ऑफ हेमाडपंथी टेम्पल्स आर बिल्ट इन अ स्टार शेप. म्हणजेच बाहेरच्या ज्या भिंती आहेत मंदिराच्या, त्या आपल्याला हेमाडपंथी स्टाईल मध्ये कशा बांधल्या जातात? स्टार शेप मध्ये बांधल्या जातात. ओके, स्टार शेप मध्ये. ओके, इन द स्टार शेप प्लॅन द आउटर वॉल्स ऑफ द टेम्पल हॅज झिगजॅग डिझाईन. म्हणजेच काय, स्टार शेप मध्ये ते बनवलं की त्याचे जे वॉल आहेत, आउटर वॉल, तर त्याचं डिझाईन झिगजॅग असं बनवलेलं असतं. ओके, या ठिकाणी आपण बघू शकतो, सर्व वाचलं की आपण बघूयात. झिगझॅग त्या ठिकाणी डिझाईन आपलं आढळून येतं. दिस रिझल्ट्स इन टू अन इंटरेस्टिंग इफेक्ट ऑफ अल्टरनेटिंग लाईट अँड शॅडो. मग यामुळे काय लक्षात येतं आपलं, किंवा काय गोष्ट घडते झिगझॅग पॅटर्नमुळे किंवा झिगझॅग डिझाईनमुळे?
इंटरेस्टिंग इफेक्ट ऑफ अल्टरनेटिंग लाईट अँड शॅडो, म्हणजेच प्रकाश आणि सावलीचा खेळ त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतो. अल्टरनेट. द इम्पॉर्टंट कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ हेमाडपंथी टेम्पल इज इट्स मॅझोनरी. ओके, म्हणजेच काय, आपण जेव्हा विटांची भिंत बांधतो, ओके, तर ते जे गवंडी आहेत तर ते विट कशा रचतात, तर विटा रचण्याचं जे काम आहे त्याला म्हटलं जातं मॅसोनरी. ओके, तर हेमाडपंथी टेम्पल बांधताना त्याची जी इम्पॉर्टंट कॅरेक्टरिस्टिक आहे, महत्वाचं वैशिष्ट्य काय आहे, तर त्याच्या भिंती बांधताना जी मेसोनरी यूज करण्यात आलेली आहे, जी स्टाईल वापरण्यात आलेली आहे, तर ती त्याची इम्पॉर्टंट कॅरेक्टरिस्टिक आहे हेमाडपंथी टेम्पलची. द वॉल्स आर बिल्ट विदाउट युझिंग एनी मोर्टार. मोर्टार म्हणजेच काय, सिमेंट. ओके, तर आपण काय करतो, जेव्हा आपण घर बांधतो त्यावेळी विटामध्ये काय असतं, वाळू आणि पाणी आणि त्यामध्ये सिमेंट मिक्स करून त्याचं जे मोर्टर बनलं जातं, त्याचं जे एक सबस्टन्स बनलं जातं, तर तो आपण यूज करतो की एक विट दुसऱ्या विटेला चिकटली पाहिजे यासाठी. परंतु हेमाडपंथी स्टाईल मध्ये कोणत्याही प्रकारचं सिमेंट टाईप किंवा मोर्टर यूज केलं जात नाही किंवा केलं जात नव्हतं. बाय लॉकिंग द स्टोन्स बाय युझिंग अ टेक्निक ऑफ टेनॉन अँड मोर्टाइज जॉईंट. ओके, तर मग जर मोर्टार यूज केला नाही तर त्या ठिकाणी ते जे दगडामध्ये मंदिर बांधत होते, ओके, तर ते तर पडून जाईल. परंतु नो, त्यांनी दगड अशा पद्धतीने कोरलेली होती, कार्व केलेली होती की त्यांच्यामध्ये एक इंटरलॉकिंग होत असायचं आणि त्याला काय म्हटलं जातं, टेक्निक ऑफ टेनॉन अँड मोर्टाइज जॉईंट्स. ओके, त्यांच्यात एक प्रकारे इंटरलॉकिंग कसं व्हायचं, बाय युझिंग टेक्निक ऑफ टेनॉन अँड मोर्टाइज जॉईंट्स. द अंबरेश्वर टेम्पल ॲट अंबरनाथ नियर मुंबई. ओके, गोंदेश्वर टेम्पल ॲट सिन्नर नियर नाशिक. ओके, औंढा नागनाथ टेम्पल in the Hingoli district are a few finest examples of हेमाडपंथी स्टाईल, ओके, इन महाराष्ट्र. तर बेसिकली महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी 3 एक्झाम्पल दिलेत. अंबरनाथ म्हणून मुंबई जवळ टेम्पल आहे, अंबरेश्वर टेम्पल. नाशिकमध्ये सिन्नर तालुका आहे आणि सिन्नर तालुक्यामध्ये एक गोंदेश्वर नावाचं एक टेम्पल आहे. ओके, हिंगोली जो जिल्हा आहे महाराष्ट्राचा, त्यामध्ये औंढा नागनाथ हे एक टेम्पल आहे. ओके, आणि हे हेमाडपंथी स्टाईलने त्या ठिकाणी बांधण्यात आलेलं आहे 12व्या-13व्या शतकामध्ये. ओके, द हेमाडपंथी टेम्पल्स आर फाउंड ॲट सेव्हरल प्लेसेस इन महाराष्ट्र. आणि महाराष्ट्रामध्ये आपण हे बऱ्याच ठिकाणी हे मंदिर पाहू शकतो. आता हा फोटो बघा, हा कुठला आहे, तर गोंदेश्वर टेम्पल हा सिन्नरचा आहे. तर मी सिन्नरला माझ्या इंजिनिअरिंगच्या कॉलेजसाठी मी त्या ठिकाणी 4 वर्ष होतो. ओके, तर ह्या टेम्पलला आम्ही बऱ्याचदा व्हिजिट दिलेली आहे आणि मी स्वतः पण हे टेम्पल त्या ठिकाणी बऱ्याचदा बघितले. तर हे फार पुरातन आहे, 700 ते 800 वर्षापूर्वीचे टेम्पल आहे. ओके, आणि तरीही तुम्ही यांचं आर्किटेक्चर जर बघितलं, या स्टाईल जर बघितली या मंदिराची, ओके, ते दगड त्यांनी एकमेकांमध्ये कसं लॉक केले, भिंती कशा बांधल्यात. ओके, सो इट इज व्हेरी इंटरेस्टिंग टू नो गाईज, इट इज व्हेरी इंटरेस्टिंग. मग डोक्यात आता विचार येतो की त्यावेळी एवढी टेक्नॉलॉजी डेव्हलप नसतानाही आपले जे त्यावेळेसचे कलाकार होते किंवा आर्टिस्ट होते, त्यांनी हे कसं बनवलं असेल. ओके, सो दिस वॉज अबाउट हेमाडपंथी स्टाईल. तर महाराष्ट्रामध्ये 12व्या शतकात ते 13वे शतक यामध्ये जेवढे मंदिरं बांधली गेली, तर त्यांना बेसिकली हेमाडपंथी मंदिरं असं म्हटलं जातं, हेमाडपंथी स्टाईल. सो गाईज, डिड यू अंडरस्टँड दिस? Okay. Guys, is it interesting to know? Okay. For everybody? ओके, तर मित्रांनो, आपण आत्ताच काय बघितलं की आर्किटेक्चरची स्टाईल आहे टेम्पल आर्किटेक्चर. द्रविड, नगरा, भूमिजा,
वेसरा आपण स्टाईल बघितली. ओके. इन द मिडिवल पिरियड अंडर द पॅट्रोनेज ऑफ मुस्लिम सल्तनट्स many style of architecture such as Persian, Central Asian, Arabic, and pre-Islamic native Indian styles were blended together, creating the Islamic architecture of India. तर मित्रांनो, 12व्या-13व्या शतकानंतर 14व्या-15व्या जे शतक आलं, सेंचुरी आलं, 1400-1500चा जो पिरियड आला महाराष्ट्रामध्ये किंवा आपल्या देशामध्ये, तर त्यावेळी आपल्यावर मुस्लिम लोकांचं आक्रमण झालं. ओके. म्हणजेच इस्लामिक लोकांचं त्या ठिकाणी शासन आलं. मुघल शासन, दिल्ली सल्तनत, लोधी सल्तनत, ओके, या वेगवेगळ्या प्रकारच्या सल्तनत त्या ठिकाणी देशामध्ये आल्या. मग त्यावेळी काय झालं, त्याला मिडिवल पिरियड असं म्हणतो आपण, मध्ययुगीन काळ. तर मग त्यामध्ये काय झालं, अंडर द पॅट्रोनेज ऑफ मुस्लिम सल्तनत, म्हणजे मुस्लिम सल्तनतचे जे वेगवेगळे राजे वगैरे होऊन गेले, तर त्यांच्या काळामध्ये काय झालं, वेगवेगळ्या प्रकारच्या मेनी स्टाईल ऑफ आर्किटेक्चर डेव्हलप झाल्या. ओके. या कशा डेव्हलप झाल्या, सच एज पर्शियन टाईप. पर्शियन म्हणजेच अफगाणिस्तान, इराण, इकडच्या साईडचे जे लोक आहेत, तर त्यांच्या ज्या स्टाईल होत्या, तर ते आपल्या देशामध्ये आले, आपल्यावर आक्रमण केलं त्यांनी. ओके. मग त्यांनी त्यांच्या स्टाईल बनवल्या इकडं, त्यांच्या स्टाईलमध्ये काही गोष्टी बनवल्या, टेम्पल्स बनवले. सेंट्रल एशियन स्टाईल आहे, अरेबिक आलं, जे अरब आपल्याकडे आले, तर अरेबियन स्टाईल मध्ये आलं. आणि प्री इस्लामिक नेटिव्ह इंडियन ज्या स्टाईल्स होत्या, तर त्या काय आल्या, दे वेर ब्लेंडेड टुगेदर क्रिएटिंग द इस्लामिक आर्किटेक्चर ऑफ इंडिया. मग ते जे काही इस्लामिक पीपल होते, तर ते येण्या अगोदर भारतात ज्या स्टाईल होत्या, मग या इस्लामिक स्टाईल, अरेबिक स्टाईल, पर्शियन स्टाईल, इंडियन स्टाईल, दे गॉट ब्लेंड टुगेदर. ओके. दे गेट मिक्स टुगेदर. अँड आफ्टर गेट मिक्सिंग टुगेदर, त्यांनी काय केलं, ज्या इस्लामिक इमारती आहेत किंवा इस्लामिक आर्किटेक्चर आपल्याला दिसून येतं इंडियामध्ये, ते त्यावेळी तयार झालं. हे कधी झालं, इन द मिडिवल पिरियड. मेनी ब्युटिफुल बिल्डिंग्स वेअर क्रिएटेड. मग या सगळ्यांचं एकत्रित ब्लेंड करून, मिक्स करून, मेनी important and many beautiful buildings were created. And which were these buildings? The Qutub Minar at Mehrauli, okay, near Delhi. दिल्ली जवळ कुतुब मिनार आहे. ताजमहल ॲट आग्रा, आग्रा जवळ जो ताजमहल आहे सर्वांना माहित आहे. गोल गुंबज ॲट बिजापूर इन कर्नाटक, कर्नाटक मध्ये गोल गुंबज आपल्याला आढळून येतो. आर द वर्ल्ड फेमस एक्झाम्पल्स ऑफ इस्लामिक आर्किटेक्चर ऑफ इंडिया. म्हणजे भारतातील इस्लामिक आर्किटेक्चर आहे की ज्यामध्ये पर्शियन इन्फ्लुएन्स आहे, ज्यामध्ये अरेबियन इन्फ्लुएन्स आहे, सेंट्रल एशियन स्टाईलचा इन्फ्लुएन्स आहे, इवन इंडियन स्टाईलचा पण इन्फ्लुएन्स आहे त्यामध्ये. ओके. त्या सर्वांनी मिळून कुतुब मिनार, आग्राचा जो ताजमहल आहे, गोल गुंबज आहे कर्नाटक मधील विजापूरचा, तर या सर्व इम्पॉर्टंट वर्ल्ड फेमस बिल्डिंग इस्लामिक आर्किटेक्चर त्या ठिकाणी डेव्हलप झालं भारतामध्ये. द कन्स्ट्रक्शन ऑफ बिल्डिंग ऑफ कुतुब मिनार स्टार्टेड ड्युरिंग द रेन ऑफ कुतुबुद्दीन ऐबक. ओके. तर 12व्या शतकामध्ये, 1200 मध्ये कुतुबुद्दीन ऐबक हा एक शासक भारतामध्ये होता. तर त्याच्या नावावरून कुतुब मिनार हा एक बिल्डिंग आहे, ही एक बिल्डिंग आहे, तिचं कन्स्ट्रक्शन सुरू झालं. अँड इट वॉज कम्प्लिटेड इन द रेन ऑफ अल्तमाश. म्हणजे कुतुबुद्दीन ऐबक याने 12व्या शतकामध्ये कुतुब मिनारचं काम चालू केलं आणि 13व्या शतकामध्ये अल्तमाश नावाचा एक शासक झाला, तर त्याने ते काम कम्प्लीट त्या ठिकाणी केलं. कुतुब मिनार इज हायेस्ट मिनारेट इन द वर्ल्ड. ओके. म्हणजेच कुतुब मिनार हा जगातील सर्वात जास्त एक मिनार आहे, म्हणजेच आपण एक म्हणूयात उभा स्तंभ म्हणूयात किंवा मिनार आहे. ओके. हायेस्ट मिनारेट आहे. इट इज 73 मीटर्स इन हाईट. म्हणजेच हा 240 फूट हाईटचा आहे, 73 मीटरचा उंचीचा आहे. द कुतुब मिनार कॉम्प्लेक्स ऑफ बिल्डिंग हॅज बीन डिक्लेअर्ड ॲज अ वर्ल्ड हेरिटेज. तर कुतुब मिनार शेजारी जेवढ्या काही बिल्डिंग असतील कुतुब मिनार धरून कन्सिडर करून, तर त्याला वर्ल्ड हेरिटेज म्हणून कन्सिडर किंवा डिक्लेअर करण्यात आला आहे.
ज्याप्रमाणे वेरूळ अजिंठ्याला वर्ल्ड हेरिटेज म्हणून डिक्लेअर करण्यात आलेलं आहे, त्याचप्रमाणे कुतुब मिनारला पण वर्ल्ड हेरिटेज म्हणून डिक्लेअर करण्यात आले आहे. द मुघल एम्परर शाहजहान बिल्ट ताजमहल इन द मेमरी ऑफ हिज क्वीन मुमताज महल. ओके, तर त्यानंतर शहाजहान एक राजा होता मुघल. ओके, अकबराचा मुलगा होता. अकबर आणि बिरबलच्या गोष्टी आपण ऐकल्यात. तर अकबराचा मुलगा मे बी शहाजहान होका. ओके, तर ह्या शहाजहानने काय केलं, नाही नाही, अकबराचा मुलगा हुमायूं नंतर मग शहाजहान आय थिंक. ओके, आय विल टेल यू लॅटर ऑन अबाउट दॅट. तर शहाजहानने त्याच्या जी राणी होती, मुमताज नाव होतं तिचं, तर तिच्या स्मरणार्थ, ओके, जेव्हा तिचं देहावसन झालं, तर तिच्या स्मरणार्थ त्याने ताजमहल त्या ठिकाणी बांधला असं म्हटलं जातं. द ताजमहल इज लुक्ड अपॉन ॲज पॅरामाउंट एक्झाम्पल ऑफ द ब्युटी ऑफ इस्लामिक आर्किटेक्चर इन इंडिया. ओके, तर ताजमहल हा भारतातील जे इस्लामिक आर्किटेक्चर आहे, ओके, तर त्याचा एक पॅरामाउंट एक्झाम्पल म्हणजेच त्याचं एक उत्तम अत्युच्च उदाहरण आपण त्या ठिकाणी म्हणू शकतो. म्हणजे सर्वोत्तम एक्झाम्पल, उदाहरण त्या ठिकाणी इस्लामिक आर्किटेक्चरचं इंडियामध्ये दिसतं. दिस वर्ल्ड फेमस हेल्डिंग हॅज बीन डिक्लेअर्ड ॲज वर्ल्ड हेरिटेज बाय युनेस्को. ओके, याला पण वर्ल्ड हेरिटेजचा दर्जा देण्यात आलेला आहे बाय युनेस्को. ओके, युनायटेड नेशन्स एज्युकेशनल सायंटिफिक अँड cultural organization. All right, guys. So this is about Taj Mahal now. The Gol Gumbaz at Bijapur in Karnataka was built in 17th century C. म्हणजेच 300 वर्ष अगोदर, आजपासून 300 वर्ष अगोदर गोल गुंबज याची बिजापूर या ठिकाणी स्थापना करण्यात आली किंवा बिल्ड बांधण्यात आलं. दिस ग्रँड बिल्डिंग हाऊसेस अ ब्युरियल ऑफ मोहम्मद आदिल शाह ऑफ बिजापूर. तर या गोल गुंबजमध्ये काय आहे, जो विजापूरचा आदिलशाह होता, की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी या आदिलशहाच्या सोबत खूप जास्त लढाया लढल्या आणि जिंकल्या सुद्धा. ओके, तर हा आदिलशाह जेव्हा वारला किंवा त्याचा मृत्यू झाला, तर त्यावेळी त्याची जी कबर आहे, तर ती कबर या बिल्डिंग मध्ये ठेवण्यात आली. ओके, किंवा गाडण्यात आली. त्याला म्हटलं जातं गोल गुंबज मध्ये. आणि हे कुठं होतं, कर्नाटकचं बिजापूरमध्ये. इनसाइड द डोम, आफ्टर विच द बिल्डिंग इज नेम्ड, देर इज अ राउंड गॅलरी. ओके, even a slight whisper by a person standing in this gallery can be heard everywhere, and if somebody claps from here, its echo can be heard many times. म्हणजे या ठिकाणी हा जो तुम्हाला गोल घुमट दिसतोय, गुंबज ज्या ठिकाणी दिसतोय, तर या ठिकाणी गॅलरी आहे. म्हणजेच या ठिकाणी तुम्हाला फिरण्यासाठी गॅलरी आहे, जागा देण्यात आलेली आहे, एक व्हरांडा टाईप स्ट्रक्चर आहे. आणि त्या ठिकाणी तुम्ही जर थोडी जरी कुजबुज केली किंवा शिट्टी मारली किंवा टाळ्या वाजवल्या, तर तुम्हाला त्या ठिकाणी इको, रिफ्लेक्शन कंटिन्यू ऐकू येत राहत. कारण या गोल गुंबजमुळे, गोल घुमटामुळे ते रिफ्लेक्शन आपल्याकडे बॅक परत येतं. तर गोल गुंबज या अशा ठिकाणी आपल्याला दिसून येतो अशा पद्धतीने. ओके, ड्युरिंग द ब्रिटिश पिरियड अ न्यू आर्किटेक्चर स्टाईल अरोज इन इंडिया. आता बघा, प्रत्येक आपल्या देशामध्ये जेवढ्या जेवढ्या लोकांनी राज्य केलं, तर त्या सगळ्यांनी त्यांची त्यांची स्वतःची एक कला डेव्हलप केली किंवा त्यांची जे स्टाईल होती, तर ती स्टाईलमध्ये त्यांनी भारतामध्ये बांधकाम केलं. ओके, मुघल आले, मुघलांनी त्यांच्या स्टाईलमध्ये केलं. जेव्हा भारतीय पीपल या ठिकाणी राज्य करत होते, त्यांनी इंडियन स्टाईलमध्ये केलं. पुन्हा पर्शियन पीपल आले, अरेबिक पीपल आले. ओके, त्यांनी त्यांच्या पद्धतीने. त्याचप्रमाणे जेव्हा ब्रिटिशर्स आले, तर ब्रिटिशांनी पण त्यांच्या स्टाईलमध्ये आर्किटेक्चर करण्यास सुरुवात केली. इट इज नोन ॲज इंडो गॉथिक आर्किटेक्चर स्टाईल. याला इंडो गॉथिक आर्किटेक्चर स्टाईल असं म्हटलं जातं. बिल्डिंग्स लाईक चर्चेस, गव्हर्नमेंट ऑफिसेस, residences of top officials, railway stations were built in this style during British period. मग ब्रिटिश पिरियड मध्ये काय आलं, त्यांनी इंडो गॉथिक स्टाईल आर्किटेक्चरची डेव्हलप केली. मग भारतात काही चर्चेस उभ्या केल्या त्या स्टाईलमध्ये. गव्हर्नमेंट ऑफिस आहे, तर आपल्या भारतातील आजही बरेचसे जे ऑफिसेस आहे गव्हर्नमेंटचे, तर ते इंग्रजांच्या काळातील आहे. आणि
ते इंडो गॉथिक स्टाईलमध्ये बनवण्यात आलेले आहे. रेल्वे स्टेशन झालं, जे गव्हर्नमेंट लोक राहतात, गव्हर्नमेंटचे माणसं ज्या ठिकाणी राहतात, ऑफिसर्स, ते हे सर्व ब्रिटिश स्टाईलमध्ये, इंडो गॉथिक स्टाईलमध्ये देशामध्ये बनतात. तर आपलं जे सीएसटी आहे महाराष्ट्रातलं, म्हणजेच छत्रपती शिवाजी टर्मिनस, त्याला छत्रपती शिवाजी महाराज रेल्वे टर्मिनस असं म्हटलं तर मुंबईमध्ये आहे हे. ओके. आणि हे त्या स्टाईलमध्ये आहे, इंडो गॉथिक स्टाईलमध्ये बांधण्यात आलेलं आहे. ओके. छत्रपती शिवाजी महाराज रेल्वे टर्मिनस मुंबई is the finest example of Indo-Gothic architecture and it is a World Heritage Site. आणि याला आपण वर्ल्ड हेरिटेज साईट म्हणून आपण घोषित करण्यात आलेलं आहे जगभरात. काय? छत्रपती शिवाजी महाराज रेल्वे टर्मिनस. हे बघा, हे स्ट्रक्चर तुम्ही बघू शकता कसं वेगळ्या पद्धतीने आहे बाकी स्ट्रक्चर पेक्षा. आणि ही स्टाईल आहे ब्रिटिशांनी डेव्हलप केलेली भारतामध्ये इंडो गॉथिक आर्किटेक्चर स्टाईल. So friends, now I think time is over for today, and today we have seen very important things. Okay, here architecture, sculpture, Indian iconography, uh, temple architecture styles, different styles, how it developed. महाराष्ट्रामध्ये कोणत्या पद्धतीची स्टाईल होती. ओके, तर त्या सर्व गोष्टी आपण बघितल्या. आणि माझ्या मते तुम्हा सर्वांना या गोष्टी समजल्या आहेत, कारण आपण खूप डिटेलमध्ये खूप स्लो या गोष्टी शिकलोयत. ओके. हॅलो. ओके, एव्हरीबडी हॅज लेफ्ट. व्हाय एव्हरीबडी लेफ्ट? सर्वांनी क्लासमधून लगेच एक्झिट का केली? ओके, मैत्र अँड यश. ओके, एम आय ऑडिबल टू यू? ओके. तर काही डाऊट आहेत आतापर्यंत आजच्या क्लासमध्ये? ओके. ओके, तर सर्वांना नाव दोघांनाही गुड नाईट आणि गुड बाय. आता तुम्ही जाऊ शकता, पण टॉपिक रिवाइज करा. ओके. सो हाऊ वॉज टुडेज क्लास? Okay. So thank you for listening to me and goodbye. Now you guys can leave the class. Good night. Okay, bye.